हॅलो फ्रेंड्स, स्वाती कलाकुसरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण गोल्डन ट्री बनवणार आहोत आणि हे आपण क्रिसमस स्पेशल असा गोल्डन ट्री बनवणार आहोत। बघू शकता खूप सुंदर असा झालेला आहे आणि बघू शकता खूप छान असा तो वाटत आहे। चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया। गोल्डन ट्री बनवायचा आहे, त्यासाठी इथे गोल्डन पानं घेतलेले आहेत, गोल्डन तार घेतलेले आहे आणि इथे बीड्स घेतलेले आहेत थोड्या छोट्या आणि मोठ्या साइज मध्ये। आता आपण एक तार घेतलेली आहे, त्यामध्ये एक आपण मोठा बीड्स टाकून घेणार आहोत आणि थोडासा पीळ देऊन घेणार आहोत। त्यानंतर आपल्याला इथे एक थोडीशी जागा सोडायची आहे खालच्या साइडने, म्हणजे आपल्याला तिथे बूड बनवता येईल झाडाचं। आणि नंतर आपण इथे लीफ घेतलेला आहे आणि लीफला आपल्याला थोडंसं गोल पीळ द्यायचा आहे, थोडीशी जागा ठेवायची आहे, त्यामुळे त्याला मूव करता येईल पानाला। आणि बघू शकता किती सुंदर वाटत आहे। तर इथे आपण तार घेतलेले आहे, परत त्यामध्ये आता इथे आपण एक बीड्स टाकणार आहोत। इथे थोडा आपण छोटा बीड्स टाकलेला आहे आणि पीळ दिलेला आहे। तर इथे आपण परत एक लीफ घेतलेला आहे आणि थोडंसं गोलाकार आपण इथे फिरून घेत आहोत, त्यामुळे ते मूव करेन आणि ते जेव्हा हवेने किंवा फॅन खाली जर ठेवलं तर ते पूर्ण असं हलेल किंवा मूव करेल। आता इथे परत आपण पीळ देणार आहोत आणि परत आपण इथे लीफ टाकून घेणार आहोत आणि लीफ टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे परत पीळ द्यायचा आहे गोलाकार करून आणि बघू शकता सुंदर असं। तर परत आपण इथे लीफ घेतलेला आहे आणि परत पीळ देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला छोटा बीड्स मोठा बीड्स असा टाकायचा आहे। काही ठिकाणी आपण 2 पाने घेतलेले आहेत जवळजवळ, काही ठिकाणी 3 पाने घेतलेली आहेत, त्यानंतर गोल्डन बीड्स घेतलेला आहे। या प्रकारे आपण सगळं आता हे पूर्ण बनवून घेत आहोत।
तर तुम्ही बघू शकता की आपला गोल्डन ट्री हा तयार झालेला आहे, खूप छान झालेला आहे आणि आपण हा क्रिसमस स्पेशल बनवलेला आहे। चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आणि माझं दुसरं पण चॅनल आहे फॉन्डंट अँड आईस केक स्वाती चव्हाण, त्याला पण एकदा भेट द्या। धन्यवाद।